खूप मस्त अशी टम्म फुगलेली आहे कडाकणी। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण एका वेगळ्या प्रकारची भरलेली कडाकणी बघणार आहोत। खूप छान होते ही। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि ही 1 वाटी गूळ जे आहे ते आपण एका बाउलमध्ये काढलेलं आहे। तर आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। तर पाणी आपल्याला एक पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी या पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे। तर हे मी पाव वाटी टाकते। तर अजून एक 2 ते 3 चमचे मी पाणी याच्यामध्ये टाकते। तर हे पाणी टाकून झालेलं आहे आणि आता आपण हे मिक्स करून एक 10 ते 15 मिनिटासाठी हा गूळ वितळण्यासाठी ठेवून देऊया। तर हे जे गुळाचं मी प्रमाण वापरलेलं आहे याच्यामध्ये या कडाकण्या अगदी हलक्या गोड होतात। तर तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर एक पाव वाटी गूळ तुम्ही अजून यामध्ये वापरू शकताय। तर आता आपण एक 10 मिनिटासाठी ठेवून देऊया। तर आता आपण वरच्या पारीसाठी जे आवरणासाठी कणिक असतं ते आपण मळूया। तर त्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे। तर हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये मी एक 2 चमचे तेल टाकते आणि तेल व्यवस्थित आपण पिठाला चोळून घेऊया। तर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे अगदी चिमूटभर मीठ सुद्धा टाकू शकताय। तर या पद्धतीने आपण हे तेल व्यवस्थित पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि आता पाणी टाकून छान असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे। गोळा छान सॉफ्ट असा मळायचा आहे। तर थोडं थोडं पाणी टाकत आपण या पद्धतीने याचा गोळा मळून घ्यायचा आहे। अगदी मऊसर गोळा आपल्याला मळायचा आहे याच्यासाठी। तर हा बघा, हा गोळा आपला छान मळून झालेला आहे। तर अजून 1 मिनिटभर याला मी मळून घेते, सॉफ्ट होईल यामुळे याचा गोळा हा। तर हा बघा, खूप छान असा हा सॉफ्ट गोळा झालेला आहे। तर आता आपण हा गोळा एक 10 मिनिटासाठी ठेवून देऊया आणि 10 मिनिटानंतर आपण याच्या कडाकण्या बनवायच्या आहेत। तर तोपर्यंत आपण आतील जे सारण आहे ते बनवूया। तर हा गूळ छान वितळलेला आहे पाण्यामध्ये। तर आता याच्यासाठी इथे 2 वाटी मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे। ज्या वाटीने आपण गूळ घेतलं त्याच वाटीने आपण 2 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे। अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि एक छोटा चमचा वेलदोड्याची पावडर टाकायची आहे आणि एक छोटा तुकडा मी जायफळ घेतलेला आहे, ते थोडंसं किसून आपण टाकूया याच्यामध्ये। आणि आता याच्यातच आपल्याला अगदी एक चिमूटभर हळद टाकायची आहे। हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते अगदी थोडं थोडं टाकत हे जे मिश्रण आहे ते मिक्स करायचं आहे। याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे। तर हे जे पाणी आहे ते कधी कधी थोडंसं कमी किंवा जास्त पडू शकतं, म्हणजे आपलं जे बेसन आहे ते जाडसर किंवा बारीक कितपत आहे त्यानुसार ते पाणी शोषून घेतं। तर एखाद दुसरा चमचा पाणी कमी पडू शकतं किंवा एखाद दुसरा ते शिल्लक राहू शकतं। तर अशा परिस्थितीमध्ये जर पाणी शिल्लक राहिलं तर 1-2 चमचे पीठ घ्यायचं आहे आणि जर पाणी कमी पडलं तर साधं पाणी 1-2 चमचे आपण टाकून असा हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे। तर हा गोळा आपला छान तयार आहे सारणासाठीचा आणि आपण जे पारीसाठीचा गोळा मळलेला आहे तोही छान तयार आहे। तर थोडंसं मी मळून घेते परत एकदा याला। तर हे दोन्ही गोळे आपले तयार आहेत। तर या दोन्ही गोळ्याचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत एक समान। आणि आता मी हा एक पारीचा गोळा बनवलेला आहे, त्याची अशी या पद्धतीने वाटी बनवायची आहे आणि आपण जे सारणाचं गोळा बनवलेला आहे त्याचा सुद्धा एक छोटासा बॉल मी बनवलेला आहे आणि यामध्ये व्यवस्थित आपण भरून पॅक करायचा आहे। आपण पोळीला जसं भरतो त्या पद्धतीने आपल्याला हा गोळा भरायचा आहे आणि व्यवस्थित पॅक करायचा आहे आणि असा चपटा गोळा बनवून घ्यायचा आहे। तर या पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे जे आतलं सारण आहे ते एकसारखं सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरलं जातं। तर मी अजून एक तुम्हाला दाखवते। तर या पारीचा जो गोळा आहे तो मी बनवून त्याच्यामध्ये सारणाचा गोळा या पद्धतीने भरून घेतलेला आहे। तर याच पद्धतीने आपल्याला हे सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने थोडंसं प्रेस करून सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने मी हे सर्व बनवून घेते
आणि आपण हे पीठ लावून लाटून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही तेलसुद्धा लावू शकताय। खूप जास्त पातळ असं नाही करायचं आपल्याला ही कडाकणी, जितकी लाटता येईल तेवढंच आपल्याला लाटायचं आहे। तर या पद्धतीने मी ही लाटून घेतलेली आहे। तर तुम्ही बघू शकताय खूप पातळही नाही आहे आणि खूप जाडही नाही आहे। तर थोडंसं पीठ लावून मी याला लाटून घेते। तेल लावलं तरी चालू शकतं। तर याच पद्धतीने आपण सर्व कडाकण्या लाटून घेणार आहोत। तर ही कडाकणी खूप छान लागते आणि अतिशय खुसखुशीत होते। तर या सर्व कडाकण्या लाटून झाल्यानंतर आपण तळून घ्यायचं आहे। तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल तापल्यानंतर आपण कडाकणी याच्यामध्ये सोडायची आहे तेलामध्ये आणि छान दोन्ही साइडनी व्यवस्थित तळून घ्यायची आहे। तर खूप छान अशा फुलतात या कडाकण्या, खूप सॉफ्ट होतात आणि अतिशय खुसखुशीत होतात आणि खूप खमंग आणि चविष्ट लागतात। तोंडात घातल्यानंतर अक्षरशः या विरघळतात, इतक्या छान अशा या कडाकण्या होतात। तर जरूर करून पहा, ही रेसिपी खूप मस्त आहे। तर हे बघा, या पद्धतीने या कडाकण्या छान फुलतात आणि आतून खूप सॉफ्ट अशा होतात। तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत। ही तळलेली आहे, मी काढून घेते आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत। तर गॅस आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे। तर हे बघा, मी अजून राहिलेले सुद्धा याच पद्धतीने तळून घेते। तर हा बघा, खूप छान मस्त रंग आलेला आहे दोन्ही साइडनी। तर या पद्धतीने मी सर्व तळून घेते आणि या काढून घेते आता। तर हे बघा, खूप छान मस्त अशा ह्या टम्म फुगलेल्या आपल्या कडाकण्या तयार आहेत। तर तुम्हाला मी तोडून दाखवते। आतील सारण बघा तुम्ही, खूप छान मस्त सर्व बाजूनी व्यवस्थित पसरलं गेलेलं आहे आणि अतिशय खुसखुशीत आपली कडाकणी तयार आहे। तर जरूर करून पहा, खूप छान रेसिपी आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।